Welcome, dear students. Online lecture subject Agriculture Science and Technology, Standard 11. Dear students, in previous lecture, we have studied about waste management, chapter number 13, part 2nd. In this topic, we learn different sources of waste, then measures taken in waste management. In today's lecture, we are going to study methods of waste management. Waste management करण्याच्या ज्या मेथड्स आहेत ते आपण आजच्या लेक्चर मध्ये पाहणार आहोत. यामध्ये फर्स्ट लँडफिल्स. Landfill means throwing daily waste garbage in the landfills is the most popularly used method of waste disposal used today. तर लँडफिल्स मध्ये या ठिकाणी कचऱ्याचा भराव केला जातो. त्या ठिकाणी खड्डे केलेले असतात. त्या खड्ड्यांमध्ये कचऱ्याचा भराव केला त्याला आपण लँडफिल्स असं म्हणतो. Landfill gives rise to air and water pollution which severely affect the environment and can prove fatal to the life of human and animals. लँडफिल्स मुळे काय होतंय तर पोल्युशन जे आहे वातावरणामध्ये त्या ठिकाणी पोल्युशन तयार होतं. मग त्यामध्ये हवेचा असेल किंवा पाण्याचा असेल आणि एन्व्हायरमेंटला त्यामुळे अफेक्ट होतो. मग त्यामुळे मानवी आणि प्राण्यांचं जे आरोग्य आहे ते त्या ठिकाणी धोक्यात आलेले लँडफिल्समुळे. देन सेकंड मेथड ऑफ वेस्ट मॅनेजमेंट इज डम्पिंग. डम्पिंग काय करतात तर द सिटी गार्बेज अँड वेस्ट इन मेनी कंट्रीज इज प्रॅक्टिस टू कलेक्ट थ्रू गार्बेज कलेक्टिंग व्हेकल. एखाद्या वाहनामध्ये त्या ठिकाणी येणारा जो कचरा आहे तो त्या ठिकाणी गोळा केला जातो अँड डम्प्ड इन ओपन बॅरन स्पेस आणि मोकळ्या जागेमध्ये नेऊन तो टाकला तो लेइंग देअर फॉर मेनी डेज आणि त्या ठिकाणी तो अनेक दिवस तसाच पडून ठेवला जातो. इट विल प्रमोट्स अनएरोबिक फर्मेंटेशन बाय बॅक्टेरिया अँड देअर बाय द डिकम्पोजिशन अँड डिस्पोजल इज कॅरिड आउट. तर त्या ठिकाणी काय केलं जातं तर अनएरोबिक फर्मेंटेशन बॅक्टेरियांच्या मार्फत त्या ठिकाणी केलं जातं आणि कचऱ्याचं त्या ठिकाणी पूर्णपणे तो कुजवला जातो, डिकम्पोजिशन केलं जातं आणि जो कचरा डिकम्पोज होत नाही तो त्या ठिकाणी वेगळ्या ठिकाणी डिस्पोज केला जातो. आफ्टर अ इयर और सो द डिकम्पोज्ड मास इज युज्ड ॲज अ मॅन्युअर इन द फील्ड क्रॉप्स. आणि त्यानंतर एक वर्षानंतर जे काही डिकम्पोज्ड मटेरियल तयार झालेलं आहे त्याचा खत म्हणून वापर पिकांमध्ये केला जातो. इट रिक्वायर्स ह्यूज एरिया अँड लॉंग टाइम प्रोसेस मे लीड्स टू हेवी एन्व्हायरमेंटल पोल्युशन ड्युरिंग रेनी सीझन. आता ही जी प्रोसेस आहे डम्पिंगची याला खूप कालावधी त्या ठिकाणी जातो आणि त्यामुळे एन्व्हायरमेंटल पोल्युशन होतं रेनी सीझन मध्ये. कारण पावसाळ्यामध्ये तिथं जे काही वेस्ट मटेरियल आहे ते त्या ठिकाणी कुजलेलं त्या ठिकाणी होतं आणि कुजलेला त्या ठिकाणी तो वास त्या परिसरामध्ये येत राहतो. देन पुढची नेक्स्ट मेथड आहे इन्सिनरेशन अँड कंबशन. यामध्ये कचरा पेटवला जातो. इट इज अ टाइप ऑफ वेस्ट डिस्पोजल मेथड इन विच म्युनिसिपल सॉलिड वेस्ट आर बर्न at a high temperature or as the convert them into residue and gaseous product. इन्सिनरेशन अँड कंबशन प्रोसेस मध्ये काय करतात जो काही घन कचरा आहे सॉलिड वेस्ट आपण त्याला म्हणतो तर ते त्या ठिकाणी हाय टेम्परेचरला त्या ठिकाणी बर्न केलं जातं, पेटवलं जातं आणि त्यापासून जो काही गॅस किंवा जी काही ऊर्जा तयार होते त्याचा वापर वेगवेगळ्या कामांसाठी केला जातो. The biggest advantage of this method is that it can reduce the volume of solid waste to 20 to 30%. या मेथडचा वापर करून 20 ते 30% त्या ठिकाणी सॉलिड वेस्टचं व्हॅल्यूम कमी केलं जातं ओरिजिनल व्हॅल्यूम पेक्षा. डिक्रीज द स्पेस टेक अप रिड्यूस द ट्रेस ऑन लँडफिल्स. आणि त्या कचऱ्याची जी जागा आहे ती त्या ठिकाणी कमी केली जाते. त्याला प्रेशराइज करून 20 ते 30% त्याचं रिडक्शन केलं जातं आणि स्पेस त्याची कमी केली जाते जेणेकरून लँडफिल्स मध्ये कमी जागा त्याला लागेल. द प्रोसेस ऑल्सो नोन ॲज थर्मल ट्रीटमेंट. आणि ह्या प्रोसेसला
थर्मल ट्रीटमेंट असं म्हणतात. Where solid waste material are converted by incineration into heat, gas, steam and ash. It is adopted in Japan as the landfill space is no longer available. आता जे काही छोटे छोटे देश आहेत जगामध्ये त्या देशांमध्ये ही कंबशनची मेथड वापरली जाते आणि ह्या मेथडमुळे त्या ठिकाणी जागेचा जो तुटवडा आहे तो त्या ठिकाणी भरून काढला जातो. तर त्याला आपण कंबशन मेथड असं म्हणतो. Then fourth method is recovery and recycling. आता रिकव्हरी आणि रिसायकलिंग मध्ये काय केलं जातं तर त्यामध्ये पुनर्वापर वेस्ट मटेरियलचा केला जातो. Recovery is the process of taking useful form of discarded atoms for a specific next use. रिकव्हरी मध्ये काय केलं जातं तर जे काही युजफुल त्यामधलं वेस्ट आहे ते त्या ठिकाणी बाजूला काढून त्याचा पुनर्वापर करण्यासाठी वापर केला जातो. The discarded atoms are then processed to extract or recovery material and resources or convert them to energy in the form of useful heat, electricity or fuel generation. तर बऱ्याच ठिकाणी आता वेस्ट मटेरियलचं रिसायकलिंग किंवा एनर्जी कन्व्हर्जन मध्ये त्याचा वापर केला जातो. काही ठिकाणी इलेक्ट्रिसिटी निर्मितीमध्ये सुद्धा कचऱ्याचा वापर केला जातो आणि फ्युएल जनरेशन सुद्धा त्या ठिकाणी केलं जातं. देन कंपोस्टिंग, पुढची जी वेस्ट मॅनेजमेंटची मेथड आहे ती कंपोस्टिंग म्हणजे खत तयार करणे. कंपोस्टिंग इज द प्रोसेस ऑफ रिड्युसिंग व्हेजिटेबल अँड ॲनिमल रिफ्यूज और फार्म वेस्ट. जे काही वेस्ट मटेरियल आहे त्याचं रिड्युसिंग केलं जातं आणि त्यापासून कंपोस्ट खत तयार केलं जातं. कंपोस्टिंग इज अ इझी अँड नॅचरल बायोडिग्रेडेशन प्रोसेस that takes organic waste that is part of plants, garden, kitchen waste and turns into nutrient rich manures for plants. Composting, normally used for organic farming, occurs by allowing organic material to sit in a place for months until microbes decompose it. तर जे काही मटेरियल आहे वेस्ट मटेरियल त्याचं बायोडिग्रेडेशन त्या ठिकाणी केलं जातं. मग त्यापासून ऑर्गॅनिक वेस्ट जे मटेरियल आहे मग त्यामध्ये काही झाडांच्या फांद्या असतात, पानं असतात, गार्डन वेस्ट असतं, किचन वेस्ट असतं. याच्यामध्ये त्या ठिकाणी न्यूट्रिएंट रिच असतात. मग हे न्यूट्रिएंट रिच मटेरियल जे आहे त्याचं कंपोस्टिंग त्या ठिकाणी केलं जातं. मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर करून ते डिकम्पोज केलं जातं आणि त्याचा वापर नंतर खत म्हणून केला जातो. ऑन द अदर साइड इट इज अ स्लो प्रोसेस अँड टेक्स लॉट ऑफ स्पेस. ही जी कंपोस्टिंगची मेथड आहे याला त्या ठिकाणी जागा लागते आणि ही स्लो प्रोसेस आहे. खूप वेळ या डिकम्पोजिशन प्रोसेसला त्या ठिकाणी लागत असते. देन वर्मी कंपोस्टिंग. नेक्स्ट मेथड इज वर्मी कंपोस्टिंग. वर्मी कंपोस्टिंग म्हणजे काय तर गांडूळ खत तयार करणे, गांडुळांपासून खत निर्मिती करणे, त्याला आपण वर्मी कंपोस्टिंग असं म्हणतो. इट इज आयडियल फॉर बायोडिग्रेडेबल वेस्ट फ्रॉम किचन्स, हॉटेल्स, म्युनिसिपल वेस्ट. म्हणजे हे जे सगळं वेस्ट मटेरियल आपल्याला मिळतं किचन, हॉटेल्स, शहरांमधलं म्युनिसिपल वेस्ट हे सगळं गोळा केलं जातं. A barrel or pit is provided in which may created moist waste mass is dumped and mixed with earthworm culture. Moistened, covered, sprinkled with water immediately, kept closed for about 30 days. आता हे जे सगळं मटेरियल आपण गोळा केलेलं आहे किचन, हॉटेल्स, म्युनिसिपल वेस्ट हे सगळं एका ठिकाणी खड्ड्यामध्ये गोळा करायचं किंवा एखाद्या बॅरल मध्ये ते गोळा करायचं. त्यामध्ये नंतर अर्थवर्मचं कल्चर त्या ठिकाणी टाकायचं. ते टाकल्यानंतर मॉइश्चर तिथं प्रोव्हाइड करायचं. त्यानंतर कव्हर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी पीठ वगैरे केला असेल, खड्डा केलेला असेल तिथं तो पूर्णपणे कव्हर करून घ्यायचा. नंतर टाइम टू टाइम त्याला स्प्रिंकल करायचं, थोडंसं पाणी त्याच्यावरती शिंपडत राहायचं जेणेकरून 30 दिवसामध्ये त्या ठिकाणी हे वर्मी कंपोस्ट तयार होईल. The compost is taken out in dry form and sieved and then is used as a manure. त्यानंतर जे काही वर्मी कंपोस्ट तयार झालेले ते त्या ठिकाणी चाळणीच्या साहाय्यानं चाळून घ्यायचं आणि त्यातले जे वर्म्स आहेत
त्याला आपण अर्थवर्म्स असं म्हणतो. ते अर्थवर्म्स सेपरेट करायचे आणि ड्राय फॉर्म मधलं जे काही मॅन्यूर आहे ते मॅन्यूर खत म्हणून त्याचा वापर करायचा. ही झाली वर्मी कंपोस्टिंगची प्रोसेस. देन फार्म यार्ड मॅन्यूर. पुढचं जो वेस्ट मॅनेजमेंटची मेथड आहे ती फार्म यार्ड मॅन्यूर. इट इज द मेथड ऑफ कंपोस्टिंग फार्म वेस्ट. फार्म वेस्ट जे आहे म्हणजे जो काही शेतातला काडी कचरा तयार होतो तो त्या ठिकाणी कुजवून त्यापासून फार्म यार्ड मॅन्यूर तयार केलं जातं. FYM is the decomposed mixture of dung and urine of farm animals along with litter and leaf leftover material from roughages or fodder feed to the cattle. आता या ठिकाणी फार्म यार्ड मॅन्यूर जे आहे ते तयार करत असताना शेतामधला काडी कचरा त्याचबरोबर जनावरांचं शेण आणि मलमूत्र त्याला आपण डंग अँड युरिन असं म्हणतो. तर हे सगळं एकत्रित त्या ठिकाणी केल्यानंतर त्याचं डिकम्पोजिशन केलं जातं. द मॅन्यूर बिकम रेडी फॉर यूज इन अबाउट 4 to 5 months आफ्टर प्लॅस्टरिंग. 4 ते 5 महिन्याचं त्या ठिकाणी प्लॅस्टरिंग केल्यानंतर FYM इज द मोस्ट कॉमनली युज्ड ऑर्गॅनिक मॅन्यूर्स इन इंडिया. तर FYM तयार झाल्यानंतर ते शेतामध्ये खत म्हणून त्याचा वापर करतात आणि इंडियामध्ये ही मोस्ट कॉमन मेथड त्या ठिकाणी ऑर्गॅनिक मॅन्यूर मध्ये वापरली जाते. देन आफ्टर सिवेज अँड स्लज. सिवेज म्हणजे काय? द सॉलिड पोर्शन इज द सिवेज. त्याला आपण घन कचरा असं म्हणतो. सिवेज जो शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो त्याला आपण सांडपाणी जे आहे त्यामधला सिवेज वेगळं काढलं जातं आणि लिक्विड मटेरियल जे आहे त्याला आपण स्लज असं म्हणतो. सिवेज इज कॉल्ड स्लज अँड लिक्विड पोर्शन इज सिवेज वॉटर. तर सॉलिड पोर्शनला आपण स्लज असं म्हणतो आणि लिक्विड पोर्शन जे आहे त्याला आपण सिवेज वॉटर असं म्हणतो. तर हे सुद्धा त्या ठिकाणी खत म्हणून त्याचा वापर केला जातो. देन मेकॅनिकल कंपोस्टिंग. आता मेकॅनिकल कंपोस्टिंग मध्ये काय केलं जातं? जो काही कचरा आहे त्याला मेकॅनिकल प्रेशर वगैरे देऊन मेकॅनिकल त्याच्यावरती प्रक्रिया करून यांत्रिक प्रक्रिया करून त्यापासून खत तयार केलं जातं. द प्रोसेस ऑफ स्टॅबिलायझेशन इज expedited by mechanical devices of turning the compost which is stabilization in about 1 to 2 weeks. 1 ते 2 आठवडे स्टॅबिलायझेशन त्यामध्ये करायचं. टू इनरिच नाईट सॉइल, काऊ डंग एक्सेट्रा आर ऍडेड टू द रिफ्यूज. त्यानंतर त्यामध्ये नाईट सॉइल अँड काऊ डंग ते त्या ठिकाणी वापरायचे. युजली डन इन कंपोस्ट पीट रिक्वायर्स एक्सेस मॉइश्चर. प्रोसेस कॅरीड आउट बाय मायक्रोऑर्गॅनिझम विदिन 30 days. मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्यावरती त्यानंतर डिकम्पोजिशन करतात. त्याला मॉइश्चर वगैरे प्रोव्हाइड केल्यानंतर चांगल्या प्रतीचं खत मेकॅनिकल कंपोस्टिंग मध्ये तयार होत असतं. देन बायोगॅस. आता वेस्ट मॅनेजमेंट मध्ये बायोगॅस निर्मिती सुद्धा करता येते. त्यामध्ये काऊ डंग, युरिन वगैरे यांचा वापर करून वेस्ट मटेरियल एकत्र करून त्या चेंबर मध्ये ठेवतात बायोगॅस प्लांट मध्ये आणि तिथं बायोगॅस तयार केला जातो. द फार्म वेस्ट, फूड इंडस्ट्री वेस्ट, म्युनिसिपल वेट वेस्ट इज disposed of by decomposting the wet waste along with cow dung in a closed chamber known as biogas plant. Biogas plant मध्ये हे मटेरियल ठेवलं जातं. During the process the cellulose material is decomposed by the bacteria. तर हे जे सगळं मटेरियल आहे तर ते बॅक्टेरियांच्या मार्फत त्या ठिकाणी डिकम्पोज केलं जातं. Then cow slurry and anaerobically into the मिथेन गॅस आणि त्यामुळे त्या ठिकाणी मिथेन गॅस तयार होतो. विच इज युज्ड ॲज अ फ्युएल गॅस फॉर लाइटनिंग अँड कुकिंग पर्पज. आणि तो आपण लाइटनिंग आणि कुकिंग पर्पज साठी तो वापरतो. या ठिकाणी मिथेन गॅस लक्षात ठेवा बायोगॅस मध्ये त्या ठिकाणी मिथेन गॅस तयार होतो. बऱ्याच जणांना ह्याचं उत्तर सांगता येत नाही. बऱ्याचशा स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा बायोगॅस मध्ये कुठला गॅस तयार होतो तर तो मिथेन गॅस तयार होतो आणि तो ज्वलनशील असतो आणि तो स्वयंपाकाच्या मध्ये त्या ठिकाणी तो आपण वापरू शकतो. देन द स्लरी कमिंग आउट ऑफ द प्लांट इज ड्राईड अँड युज्ड ॲज अ फार्म मॅन्यूर. आणि जी स्लरी त्या ठिकाणी तयार होते बायोगॅस निर्मितीनंतर ती स्लरी बाहेर टाकली जाते. ती स्लरी त्या ठिकाणी आपण फार्म मॅन्यूर म्हणून वापर करू शकतो, त्याचं खत म्हणून वापर करू शकतो. तर हे झाले या ठिकाणी आपण वेस्ट मॅनेजमेंटचे या ठिकाणी टाइप्स पाहिले. त्यामध्ये लँडफिल्ड्स,
dumping, combustion, recovery and recycling, composting, then vermicomposting, farmyard manure, sewage and sludge, मेकॅनिकल कंपोस्टिंग अँड बायोगॅस. हे झाले वेस्ट मॅनेजमेंटचे वेगवेगळे प्रकार आहेत. देन कन्सिक्वेन्सेस ऑफ वेस्ट. कन्सिक्वेन्सेस म्हणजे काय तर परिणाम, कचऱ्याचे जे काही परिणाम होतात ते परिणाम कुठल्या कुठल्या प्रकारचे होतात ते आपण यामध्ये पाहूयात. कन्सिक्वेन्सेस ऑफ वेस्ट. वेस्टेज ऑफ व्हॅल्युएबल बल्क. वेस्टेज एक व्हॅल्युएबल बल्क आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी साठवलेले व्हॅल्युएबल आहे, म्हणजे त्याला काहीतरी व्हॅल्यू असते. देन लॉस ऑफ बल्क न्यूट्रिएंट्स. त्याचबरोबर वेस्ट मधनं बल्क न्यूट्रिएंट्स लॉस होतात. देन लॉस ऑफ फंक्शनल न्यूट्रिएंट्स. त्याचबरोबर जे काही फंक्शनल न्यूट्रिएंट्स आहेत ते आपण अभ्यासले आहेत, कुठले कुठले आहेत ते NPK वगैरे जे आहेत ते फंक्शनल न्यूट्रिएंट्स आहेत. तर ते न्यूट्रिएंटचा त्या ठिकाणी लॉस होतो. नॅचरल इन्ग्रेडियंट्स अँड न्यूट्रिएंट्स त्या ठिकाणी त्याचा लॉस होतो. देन सेव्हर प्रॉब्लेम्स ऑफ देअर डिस्पोजल, ट्रान्सपोर्ट अँड मुवमेंट. त्यानंतर वेस्टचा जे परिणाम आहेत तर त्यामुळे काय होतं, डिस्पोजल, ट्रान्सपोर्ट आणि मुवमेंटचे सुद्धा त्या ठिकाणी प्रॉब्लेम होतात. देन बिईंग वेट, perishable, likely to undergo fermentation quickly, need to provide additional attention. आता जे काही मटेरियल आहे वेस्ट मटेरियल त्याचं फर्मेंटेशन होतं किंवा डिकम्पोजिशन होतं, ते करण्यासाठी आपल्याला ऍडिशनल त्या ठिकाणी काम करावं लागतं, ऍडिशनल त्या ठिकाणी वर्क करावं लागतं. देन इमिशन ऑफ टॉक्सिक ॲज वेल ॲज ग्रीन हाऊस गॅसेस, CO2, CO, मिथेन, मायक्रोबेस when wasted food is kept open as such or buried in landfills. तर जे काही वेस्ट मटेरियल आहे त्यापासून काही टॉक्सिक मटेरियल एन्व्हायरमेंट मध्ये टाकलं जातं. ग्रीन हाऊसेस गॅसेस त्या ठिकाणी तयार होतात, CO2, मिथेन वगैरे, किंवा काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या ठिकाणी नवीन प्रकारचे तयार होतात आणि त्यापासून प्रदूषण त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल पोल्युशन तयार होतात. Then air, water, atmosphere get severely polluted due to improper disposal. जर improper आपण प्रॉपर डिस्पोज ते मटेरियल केलं नाही तर एअर, वॉटर आणि ॲटमॉस्फिअर पोल्युशन त्या ठिकाणी तयार होतं. देन लॉस ऑफ एनर्जी, मॅन पॉवर, वॉटर, लँड फॉर ग्रोईंग ऑफ द फूड बिईंग लॉस्ट. त्याचबरोबर लॉस ऑफ एनर्जी, मॅन पॉवर, वॉटर, लँड हे कचऱ्यांमुळे त्या ठिकाणी ते सगळा लॉस होत असतो, कारण त्यासाठी जागा लागते कचरा टाकण्यासाठी, तिथं माणसं त्या ठिकाणी कामाला लावलेली असतात, मॅन पॉवर तिथं ठेवावं लागतं, पाणी, जमीन आणि जी काही शक्ती आहे एनर्जी ती सुद्धा त्या ठिकाणी लॉस होते. देन हेवी फायनान्शियल लॉस टू द कम्युनिटी, गव्हर्नमेंट ऑन डिस्पोजल. त्याचबरोबर जो काही फायनान्शियल आहे, आर्थिक लॉस कम्युनिटीला सोसावा लागतो त्याच्या डिस्पोजलसाठी, कचऱ्यासाठी, कचऱ्याचं मॅनेजमेंट करण्यासाठी आपल्याला खर्च करावा लागतो. देन लॉस ऑफ सॉइल फर्टिलिटी, दॅट सॉइल रिमेन्स ॲज अ वेस्टलँड. त्यानंतर सॉइल फर्टिलिटीचा लॉस होतो, कारण जी जमीन आपण कचऱ्यासाठी देणार आहे, कचरा ठेवण्यासाठी, तिथल्या जमिनीची व्हॅल्यू कमी होते, सॉइल फर्टिलिटी त्या ठिकाणी त्याची कमी होत असते. देन फूड इंडस्ट्री कॉजेस हेल्थ हजार्ड्स अँड एअर पोल्युशन टू ह्युमन बिंग. त्यानंतर ज्या फूड इंडस्ट्री ज्या आहेत त्यामध्ये हेल्थ हजार्ड्सचे प्रॉब्लेम्स तयार होतात, एअर पोल्युशन त्या ठिकाणी तयार होतं आणि ह्युमन बिंगला त्याचा अफेक्ट होतो. हे झाले कन्सिक्वेन्सेस ऑफ वेस्ट. कचऱ्यांपासून जे काही परिणाम आहेत, वेगवेगळे परिणाम त्या ठिकाणी होत असतात. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण 13वा चॅप्टर जो आहे वेस्ट मॅनेजमेंट, त्याचं आजचं शेवटचं लेक्चर आपलं झालेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय शिकलो, तर वेस्ट मॅनेजमेंट चे जे वेगवेगळे टाइप्स आहेत ते आपण या ठिकाणी पाहिले. त्यानंतर कन्सिक्वेन्सेस ऑफ वेस्ट, वेस्टचे परिणाम ते आपण आजच्या लेक्चरमध्ये अभ्यासलेले आहेत. तर आजचं आपलं लेक्चर या ठिकाणी आपलं संपलेलं आहे. धन्यवाद.